श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 80 27। जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबरला निवडणूक होत आहे। या निवडणुका निर्भयपणे पार पाडण्यासाठी जिल्ह्यातील प्रमुख मार्ग, शहरातील एंट्री पॉइंट, आंतरराज्य सीमावर्ती भाग, जिल्हा मार्गावरती वाहनांची तपासणी करण्यासाठी स्थिर सर्वेक्षण पथकं कार्यान्वित करण्यात आली आहेत। जिल्ह्यातील इन्सुली बांधा येथील पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चेकपोस्ट, सातारा चेकपोस्ट, आरोंदा चेकपोस्ट, कुडाळ तिटा मठ चेकपोस्टला मध्यरात्री अचानक जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी भेटी दिल्या आणि पथक करत असलेल्या कार्यवाहीची पाहणी केली। तसंच स्थिर पथकानं आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं। विशेषतः सीमेलगत असणाऱ्या स्थिर सर्वेक्षण पथकानं वाहनांची कसून तपासणी करण्याचे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिलेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।